बरे असास ना? बरेच राहा. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोड. त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटता तुमका? परत किचनमध्ये स्नेहा सरोजची जोडी. जोडी. चल, आज जोडीनुसार जोडीचीच रेसिपी असा. म्हणजे 2 रेसिपी. सकाळची आपली खूप घाई गडबड होता आणि त्याच्यामध्ये त्या घाई गडबडीमध्ये आपला नाश्तो असं म्हणतात नाश्तो कधी पण स्किप करू सारखं नाही. म्हणजे न करता घराच्या बाहेर पडू सारख्या नाही. तर असे आज आपले 2 नाश्त्याचे झटपट होणारे पदार्थ ते अवघ्या 10 मिनिटात तयार होतात. ते तुमच्यासाठी आज आपण खास घेऊन येलोय. एक म्हणजे काय? धिरडा. जाळीदार गव्हाच्या पिठाचा धिरडा. ह्या धिरडा तुम्ही नाश्त्यात खावा, टिफिनमध्ये देवा. सकाळी जर पोरांची शाळा असेल, तर तुम्ही त्या शाळेत टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तुमका स्वतः पण नाही वेळ ना, तर गाडीमध्ये खाऊ गुंडाळून पण मस्त. आणि दुसरा माझा फेव्हरेट बेसनचं पोळं. घरात कसली भाजी असो नसो किंवा कसलो नाश्तो असो नसो, झटपट असं बेसनचं पोळं केलं ना, असं क्रिस्पी छान. त्याच्याबरोबर तुम्ही चपाती पण खाऊ शकता, भाजी म्हणा डाळी बरोबर पण खाऊ शकता आणि ते आवडीने सुद्धा खाल्लं जातं आणि मुलांना चपाती बरोबर पण देऊ शकता. तो बेसनचं पोळं. तर असं म्हटलं आज झटपट होणारे 2 रेसिपी आपण दाखवूया. तुमका आवडतात की नाही हे डबल टॅप करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करून तुम्ही नक्की सांगा. जर हे दोन्ही रेसिपी तुमका आवडले. तर आता जाऊया आपण झटपट रेसिपीकडे. साहित्य न दाखवता डायरेक्टच सुरुवात करूया. त्यांका म्हणजे एक-एक गोष्ट कळाने आणि जर तुमका नाही कळला, तर तुम्ही खाली कमेंट करून सांगा. नंतर नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये नंतर हां. मिळेल तुम्हाला तो किती काय आहे ते. आता हे गव्हाचं पीठ घेतलंय आपण. हे बघा. तुमका हव्या असतात तर तुम्ही आणखीन दुसरी कुठली पिठा ज्वारीची म्हणा, कुठली हवी असतील त्या पिठाचं करू शकतास. पण गव्हाच्या पिठाचं मी सध्या करते आणि आपल्या परब किचनवर असा 2च चमचे बेसन घातले. त्यांनी जरा ना पोरं आणखीन आवडीने खातात आणि आपला ह्या 2 चमचे तांदळाचा पीठ जरासा अधिक होता. आता त्याच्यामध्ये ह्यो आपलं आज आज आपण बनवतोय बेसनचं पोळं आणि हा आता सध्या चालू आहे धिरडा, गव्हाच्या पिठाचा धिरडा झटपट होणारा. ओवा टाकलाय मी 2 चिमूट, अर्धा चमचा जिरा, त्याच्यानंतर चवीपुरता मीठ, थोडीशी हळद. आता हे सुके आहेत ना, ते आधी आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही सांगा असं धिरडा तुम्ही बनवतात की नाही? झटपट जेव्हा घाई असतात, खय जावचा असतात तुमका घाई गडबड असतात, तेव्हा तुम्ही ह्या धिरडा पटकन बनवा आणि लागता पण चवीक भारी हां. हो, लहान हां, मुलांपासून ते आपल्या आजी-आजोबांपर्यंत लोकं आवडीने खातात, की त्या मऊसूत पण होतात आणि छान लागतात टेस्टी. जाळीदार होता. हां. आता ह्या दह्या अर्ध वाटी, गव्हाच्या पिठाच्या मापाने म्हणजे पाऊण तुम्ही घ्यावा दही. दही नसेल तर ताक घातलास ना वाटीभर तरी चालेल किंवा ताकात सुद्धा हे पीठ तुम्ही भिजवू शकता. आता त्याच वाटीने मी पाणी घेते. आता ह्याच्यामध्ये ना हे मिरची बारीक चिरून, तुमका तिखट किती कमी जास्त हवेत तसे आणि बारीक चिरून भरपूर सारी लसूण घालायची हां. मग धिरड्यात लसणीशिवाय म्हणतात चव नाही. अजून एक गोष्ट राहिली, आपलं हिंग. पाण्याचा अंदाज तुमचा हां. हं. ताक घातलात तर वेगळा अंदाज, पाणी हां, घातलात तर वेगळं. हिंग घातलंय मी. आता ह्या आधी घेऊया. आधी मी सुके पीठ सगळी मिक्स करून घेतलंय. 2 चमचे बेसन घातलंय, 2 चमचे तांदळाचा पीठ आणि मोठी 1 वाटी फुल भरून आपला गव्हाचा पीठ. थोडं-थोडं पाणी घालत राहा म्हणजे कशा पिठाच्या लगेच गुठळ्या होणार नाहीत. पाण्याचा झट अंदाज जसं सांगितलं ना तुमचं हां, असतं. कमी झट जास्त पाणी होतं. हो, जसा गव्हावर पण असतं, कमी जास्त लागू शकता. हे वाईट चिकट गहू आहेत त्याच्यामुळे बघा ना, तुम्ही हे करतानाच समजतं बघा. गव्हाच्या पिठाला चिकटपणा आहे बघा. हं. ह्याच्यात आता आपण सगळं घालून घेतलंय. तुम्ही आवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या वगैरे सुद्धा घालू शकता, कोथिंबीर वगैरे. पण त्या एकदम बारीक कापाव्या लागणार. जशी मी लसूण आणि मिरची एकदम बारीक चिरायची. जर तुमचं बाळ कुठल्या भाज्या खात नसेल,
तुम्ही कुठून बघताय आणि तुम्ही ह्याच्या आधी धिरडं केलेलं की नाही किंवा आमच्या परब किचनवर जाऊन बघितलेलं की नाही, ते सुद्धा तुम्ही सांगा खाली कमेंट करून. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा. खायच्या गावातून, खायच्या शहरातून, खैना बघता तुम्ही सांगा. आता जवळ-जवळ मला तांब्याभर पाणी लागलेलं आहे. आता मी चमच्याने मिक्स केलंय. आता मी मिक्सरने मिक्स करते. थोडं-थोडंच पाणी घालायचं, नाहीतर काय होतं आपल्या पिठाच्या भरपूर गुठळ्या होतात. ह्यानी ना पटकन होतं आपलं, म्हणजे ज्या गुठळ्या असतील नसतील ना, त्या मोडल्या जातात. पटकन आपल्या घरच्या साहित्यात हे आपलं धिरडी पटापट होतात. लागतातही छान. अगदीच आपल्याला छोटी-मोठी भूक लागली असेल, संध्याकाळची वेळ आहे, चपात्या करायचा कंटाळा आलाय, चपाती भाजी नसेल, तर ह्या धिरडी सुद्धा तुम्ही अशी खाऊ शकता. मदन बागवेने लिहिलं क्विक रेसिपी. हां, ही आजची आपली रेसिपी ना, झटपट होणारीच रेसिपी आहे. आता हे झालं पीठ ठेवावं लागत नाही ना, हं. लगेच करावं लागतं. मग आपण गॅस पेटवून घेऊया. इकडे हे आहे, लायटर आहे. फक्त काय तर तुम्ही लसूण आणि हा चिरून घ्या. फक्त लसूण बारीक चिरून घ्यायचा. धिरड्यामध्ये लसूण आणि दही घालावंच लागतं. कुठली फेमस आहे? आता आम्ही हे करतो ना, तसं बघायला गेलं तर धिरडी आम्ही कुठेतरी बघितलेलं आणि त्याच्यावरूनच ही रेसिपी ट्राय मारली हां. म्हणजे आम्ही ट्राय केली ही रेसिपी तर खूप छान झाली. जाळीदार असं गव्हाच्या पिठाचं तसं ज्वारीच्या पिठाचं पण करतात. असं म्हणजे छान लागतं. आता ही धिरडी धिरडी सगळ्यांकडे करतात. आपल्या कोकणात पण हं. करतात. पण ती अशी गोड धिरडी करतात. जशी आपण मालपोहे करतो हां, ना, तशी. तशी. ते काय धिरडी म्हणतात. पण ही अशी तिखट पण आहे ना, जे का अगदीच गोड नाही खायचा, तर त्याने अशी तिखट धिरडी सुद्धा त्या काय करून खायची. नाश्त्यात नाश्त्यात काय हवं असतात. म्हणजे हं. पर्याय नाश्ता झटपट हां. होणाऱ्या नाश्त्याचा पर्याय जर हवे असतात, तर त्यांनी ही अशी धिरडी करा. तसं थालीपीठा पण झटपट होतात हां. हं. थालीपीठाचं मिक्स थालीपीठाचं पीठ आणलं ना आता हे बघा, इतक्या पातळ म्हणजे किती माहिती आहे, आपल्या आंबोळ्याचं पीठ किती असता, तेवढा पातळ ह्या पीठ मी ठेवून घेतलंय. हे बघा. आता तुम्ही म्हणशाल ह्याच्यात गुठळ-गुठळ दिसतं, ते मिरची आणि लसणीचे हे आहेत. हे बघा, ही मिरची आणि लसूण असा. पिठाचे गुठळे अजिबात नाही आहेत. मी सगळे मोडून घेतलेले. मीठ, परत आपण हळद, ओवा थोडंसं आणि जिरा, हिरवी मिरची आणि त्याच्यानंतर लसूण. लसणीचं पुरं एक गड्डो मी वापरलाय. वाटीभर पिठात. म्हणजे जी वाटी होती आपली पिठाची, तेवढा वाटीभर पिठात मी 1 गड्डी लसूण वापरलंय. आता आपलं ह्या पीठ असा ठेवून द्यायचा नाही हां. जर अगदीच तुमका वाटलं तर सकाळी असा ढवळलास आणि जसा चोजा उठात, गरम-गरम जर वही असतील तर ठेवा तुम्ही. आता तव्यावर आणि ही तव्यावरच होतं. पटकन तेल, तूप तुमका जर आवडत असेल तूप, तर तूप सुद्धा घालू शकतास. तुमच्याकडे पाऊस इलो की नाही ते खाली कमेंटमध्ये सांगा. आज सकाळपासून आहे म्हणून नुसती मळभ धरली आहे. तर तेल मी सगळीकडे पसरवून घेतलंय. आजचा लाईव्ह आहे आपली गव्हाच्या पिठाची झटपट होणारी धिरडी. तसं धिरडी अशी म्हणतात ना, आपल्या कोकणात धिरडी जर नाही करत, गोड आणि तिखट असतं. तर आज हं, आपण दाखवतोय तिखट धिरडी जसं वहिनीने सांगितलं. गोड पण करतात त्याच्यात हं, गूळ घालून. हं. तो सुद्धा पर्याय चांगला. आणि कोकणात जर धिरडी नाही करमत ना, तर आपण घावणे आणि आंबोळे करतो झटपट होणारे. विदर्भ, महाराष्ट्रात या साईडला ना, ही गव्हाच्या पिठाची किंवा ज्वारीच्या पिठाची अशी तिखट अशी धिरडी खूप केली जाते हां. तिकडे ते ह्याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार भाज्या पण चिरून घालू शकता. पण त्या बारीक झाल्या पाहिजे. हं, अशा त्या मध्ये नाही आल्या पाहिजे. नाहीतर मग धिरडी तुटणार. ते हां. आणि धिरडे ना एवढ्या जाळीदार आणि क्रिस्पी होतात ना, की खायला खूप छान लागतात. ह्याच्याबरोबर तुम्ही चटणी सुद्धा करू शकता किंवा सॉस बरोबर मुलांना देऊ शकता आणि धिरडी झटपट होणारा 10 मिनिटात होणारा असा हा पर्याय आहे. तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ हां. शकता.
गोड असं गोड हवं असेल तर गोड दही बरोबर छान लागतं. गूळ आणि गव्हाच्या पिठाचं पण आपण मालपोळ्यासारखं दाखवलेलं माहितीये चपातीच्या हां, तव्यावर. हां. तशी खूप छान होतात आणि ह्याचं एक म्हणजे खासियत काय माहितीये, हे पौष्टिक असतं. म्हणजे ह्याच्यामध्ये मुलांना जी पौष्टिकता आपण म्हणतो ना, मुलांना पौष्टिक खाऊ पिऊया किंवा आपल्याला पौष्टिक काहीतरी खाऊया. तर ही अशी झटपट धिरडी जरी तुम्ही खाल्लात ना, तरी दुपारी जेवण नाही जेवलात तरी चालेल हां. कारण आता उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे पावसाची सुरुवात झाली आहे असे म्हणतात खय-खय. हाच मी म्हटलंय तुम्ही हां. कमेंट करून सांगा तुमच्याकडे इलो की नाही. आणि मेन म्हणजे पीएम मोदींनी सांगितलं ना तेल कमी वापरा. तर ही तेल कमी वापरून केलेली रेसिपी आहे. हां. हे बघा वरती सुकला, चारी बाजून कडा सोडून घेतलंय मी. हे बघा जाळी ह्या का म्हणतात? ही बघा. जी अशी अशी जाळी जाळी आणि घेतली. ह्याच्यामध्ये बेसनचं पीठ आणि तांदूळ मिक्स केल्याने काय होतं, एक कुरकुरीतपणा येतं बघा तांदळाच्या पिठाला आणि बेसनच्या पिठाची चव हवी असते ना छान अशी. कारण नुसत्या गव्हाच्या पिठाचे चांगले नाही लागायचे. हं. मग पोरा मग आवडीने खातात. आता तुमच्याकडे दुसरी काय बाजू केली सुद्धा जाते? झटपट नाश्त्याला होणारे कुठले पदार्थ असतील तर खाली तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुम्ही कमेंट करून सांगा. त्याची रेसिपी द्या. आम्ही ती सुद्धा करू. कारण आता थोड्या दिवसाने शाळा चालू हो फक्त 10 दिवस राहिले आहेत. 10 दिवसाने 10-12 दिवसांनी शाळा चालू होते. माझ्या चेडवाची 1 जूनला होता, झिलाची 6 जूनला होता. अच्छा, आज आहे 20 मे आणि आपण करतोय नाश्त्याचे झटपट 2 असे होणारे प्रकार. एक तर आपली बेसन पोळी आणि दुसरा म्हणजे गव्हाच्या पिठाचं धिरडं. दोघं सेम दिसली म्हणून वेगवेगळं आहे. एक गव्हाच्या पिठाचा धिरडा आहे. कारण बेसनचा पोळा दोघांचंही पण असं सेमच दिसतो. आता ही खालच्या बाजूने सुद्धा मंद मीडियम पर्यंत आचेवर ठेवून चांगली शेकून घ्यायची. शेकायची मात्र कारण का आपण हे पीठ काही न करता हे करतोय म्हणजे भाजणं वगैरे नाहीये. रेसिपी जर आवडत असेल आणि ही धिरडी जर आवडत असेल तर लगेच पटापट स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. धिरडी पश्चिम महाराष्ट्रात आणि विदर्भामध्ये खूप फेमस आहे. जसं आपल्या हं. कोकणामध्ये घावणे आणि आंबोळ्या आंबोळ्या. फेमस आहेत ना तशी. आणि ही धिरडी अशी स्लो गॅसवरच शेकायची हां. हो. जसं आपण चपाती शेकतो ना तशी. दोन्ही बाजूने मस्त असा हां. रंग आलेला आहे. हे बघा. घास. कसं पिठाला. निमुळती जाळी आहे ना ती आपली ह्याची. ही ही तुम्हाला सांगितलं ना चटणी, सॉस नुसतं खाल्लं तरी चालेल कारण आपण ह्याच्यात हिरवी मिरची, लसूण वगैरे टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यात भाज्या सुद्धा घाला. ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. मीठ छान टाकून लागते. द्या. हां. बाबू बाजूला. माझं इथे ये. ठीक आहे, तुला पाणी पाहिजे ना? थेंबभर तेल गळवायचं 2-3 थेंब. जास्त नाही. तसं काय हे पीठ ढवळायची गरज नाही. आपल्या तांदळाच्या पिठासारखं खाली बसत नाही. थोडंसं तिखट मी मारते ना मी ते. आवर्जून सांगेन हां, ही धिरड्याची रेसिपी तुम्ही ना नक्की ट्राय करा. कारण मी बोलली ना गव्हाचं पीठ माझं थोडं चिकट आहे ना, म्हणून ते असं जाणवतंय बघा. हं. गव्हाच्या पिठामध्ये तो चिकटपणा असतो ना, तो. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा हां. कारण तुमका खरंच ही धिरड्याचा जो प्रकार आहे ना, तो तुमका नक्की आवडतो लोक. मुलांना पण हां, टिफिनमध्ये दिलात ना, की "आई तू हां, काय बनवलेलं?" माझी सोनम तशी बोलली होती, "मम्मी तू काय बनवून दिलेलं मला आज डब्यात? छान होतं. मला खायला मिळालं नाही. सगळ्या मैत्रिणींनी खाल्ली." हां. पण ही अशी धिरडी खरंच सांगते खूप छान होतात. तुम्ही आताही खाऊ शकता किंवा संध्याकाळच्या वेळेला सुद्धा बनवू शकता. कारण आता आपण ही रेसिपी दाखवतोय ना, हं. तर तुम्ही ती धिरडी ट्राय करा. बघा कशी जाळीदार आणि मऊ आणि खायला एकदम सॉफ्ट अशी ही धिरडी तयार होतात. हं. आणि त्याच्याबरोबर बेसनचा पोळा जसं मी हं. सांगितलं ना, जर मस्त तुमच्याकडे मऊ. भाजी कुठलीच नसेल, तर तुम्ही बेसनचा पोळं बनवून खाऊ शकता. त्याच्यासाठी दुसरी रेसिपी बेसनचं पोळं. म्हणून तुम्ही जाऊ नका. हां. रेसिपी तक धरून बघत राहा. तक. वरतून सुकलो ना, की झाकण काढायचा आणि कडा सोडून घ्यायचा. तुमका जर वाटत असाल तव्यावर पण असतात, चिटाकतात. तर असे 2-3 थेंब असं तेल गळवलास तरी चालत आणि हे आपलं कमी तेलात होतं. ह्यो नॉनस्टिकचा तवा त्याच्यामुळे ना ह्यो चिकटला नाही. कमी तेल घेतात. तसं तुम्ही हां, पिढ्यावर पण बनवू शकता. बनवू शकतास. पिढ्यावर वाईट जास्त तेल लागतं ना, पण पिढ्यावर सुद्धा हे होतं. जसे आपण घावणे आणि आंबोळ्या बनवतात ना तसे. आता मी कमेंट वाचते एकांची. खालची बाजू, वरची बाजू पूर्ण सुकली ना तरच पलटा, नाहीतर तो चिटकू शकतो. तुम्ही कमेंट मराठीमध्ये करा. माझ्या इथे ना इंग्लिशमध्ये कमेंट हे होतात.
स्नेहा इज युअर रिअल नेम और संध्या? असं संजनाने विचारलंय. संध्या हे त्यांचं लग्नाच्या अगोदरचं नाव होतं. आता माहेरचं. त्यांचं संध्या नाव आहे. स्नेहा. स्नेहा नाव आहे. माहेरचं नाव संध्या आणि सासरचं नाव स्नेहा. ही परत रेसिपी बनवा. तुम्ही एक काम करा, सविताने लिहिलं. ही रेसिपी जेव्हा लाईव्ह सेक्शन मध्ये सेव्ह होईल ना, तेव्हा तुम्ही ही रेसिपी पहिल्यापासून बघू शकता. तसं आता थोडक्यात सांगायचं तर एक मोठी वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं, 2 चमचे बेसन घेतलं, तेवढंच 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आणि एक पाऊण वाटी दही घेतलं ना आणि पाण्याचा अंदाज हे सगळं घालून आपण मिक्स केलं. त्याच्यामध्ये ओवा घातला, हिंग घातलं, जिरं घातलं, चिरलेल्या मिरच्या घातल्या. तुम्ही आवडीनुसार भाज्या पण घालू शकता. मिरची आणि लसूण भरपूर लसूण घाला. पण घातली आणि नंतर मग ते मिक्स केलं अशी कन्सिस्टन्सी मध्ये. हे बघा, ही ही पिठाची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. जास्त जसं आपलं पातळ पण नाही. आंबोळ्यांचं हा, पीठ असतं तसं. असं हे बघा, असं गळलं पाहिजे. जास्त घट्ट नको आणि जास्त पातळही नको. म्हणजे ह्याचं हे झालं पाहिजे बेसनचं म्हणजे आपलं हे काय म्हणतात ते धिरडं झालं पाहिजे तसं. आणि त्याच्यानंतर अशा ह्या जाळीदार आपल्या धिरड्या तुम्ही तव्यावर तेल लावा. तवा खूप गरम हवा हा पण ह्याच्या अगोदर. आणि नंतर हा. तुम्ही मीडियम गॅसवर या व्यवस्थित. चांगला शेकून घ्यायचा. आणि तुमका ही दुसरी सुद्धा आपली परब किचनवर रेसिपी धिरड्याची असा. ती नुसत्या हा गव्हाच्या नावाच्या पिठाची. हा. ती पण जाऊन तुम्ही बघू शकतास. आशाने लिहिलं द कलर केम आउट व्हेरी वेल. हा, कारण आपण त्याच्यामध्ये हळद पण थोडीशी घातली, त्याच्यामुळे हा मस्त असा कलर आलेला आहे. हळदीचा जो येतो ना येलो कलर, छान वाटतंय. सोनेरी कलर, येल्लो पण नाही म्हणू शकत आपण, सोनेरी कलर. प्रमाण मी आता सांगितलं तुम्हाला. मदनने लिहिलं नाही झाली रेसिपी, थँक्यू. संजीवनीने काही कमेंट नाही केली. मनी एकदा सांगा दिस वापरले. हो, तुम्हाला आता सांगितलं ना आम्ही काय काय वापरले. तरी सुद्धा आम्ही ही रेसिपी जेव्हा एंड होईल ना, तेव्हा आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये प्रमाण देऊ, प्रमाणासहित साहित्य देऊ. तुम्ही ते बघू शकता आणि रेसिपी सेव्ह झाल्यावर तुम्ही परत ही रेसिपी मागे स्किप करून किंवा फॉरवर्ड करून बघू पण शकता. आशाने लिहिलं आय विल ट्राय. नक्की ट्राय करा. जसं आम्ही 100% काय 200%, 500% गॅरंटी सगळं सांगतो की ही धिरड्याची रेसिपी जशी आम्ही दाखवली ना तशीच होते. चवीला खूप भारी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चव छान लागते आणि मुलांनाही नक्की आवडेल. तुम्ही केलीत ना की तुम्ही खाली कमेंट मध्ये सांगा मी केली आणि आवडली. आम्हाला बरं वाटतं. आणि तुम्ही कुठल्या कुठल्या शहरातून बघता ते सुद्धा सांगा. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा. आज आपण करतोय जाळीदार गव्हाच्या पिठाची धिरडी. झटपट होणारी रेसिपी आहे. टिफिनसाठी चालेल. आपल्याला संध्याकाळची छोटी भूक असते तेव्हा चालेल. अगदी चपाती भाजीचा कंटाळा आलाय तर अशी ही लसूण चिरून घ्या बारीक आणि अशी पटकन तुम्ही बेसनचं पीठ सुद्धा स्किप मारू शकता. फक्त त्यात 2 चमचे तांदळाचं पीठ नक्की घाला. जर तुम्हाला बेसनचं पीठ नाही घालायचं असेल तर. मुलांना आवडीने, चवीने खायचं असतं ना म्हणून थोडंसं 2 चमचे पीठ घातलेलं आहे बेसनचं. आवडत असेल तर रेसिपी नक्की स्क्रीनवर डबल टॅप करा. वरसून सुकलो की परत तो आपण परतून घ्यायचो. ह्याला तेलाचा वापर सुद्धा कमी लागतो. आणि दोन्ही बाजूने मीडियम गॅसवर चांगला शेकून हे घ्यायचा. बघा, आपलं हे गव्हाच्या पिठाचं धिरडं तयार झालेलं आहे. आणि हे आपण आता तयार झालं. आता आपण बेसनचा हे करूया पोळो. करूया. कांदोच चिरूचा ना. हा. बेसनचं पीठ आपलं तयार आहे. हा, आता तुम्ही बेसनच्या पिठामध्ये मिरची घालतास, मसालो घालतास. तुमची काय पद्धत आहे ती पण कमेंट करून करून सांगा. सांगा. जर तुमच्याकडे अशी धिरडी, जसं आपण बोललो ना मराठवाडा आणि विदर्भामध्ये खूप धिरडी केली जातात. आणि काय ते मगाशी मी म्हणाले, या धिरड्याची एक हा. आठवण म्हणजे काय, माझी मैत्रीण होती संगीता वाडकर. म्हणजे म्हणायचं झालं तर सुरेश वाडकरची पुतणी माझ्या शाळेत होती. महाराष्ट्र हायस्कूलमध्ये शाळेत होते मी. तिने आणल्या नव्हती. तेव्हा मला ती आवडली होती. मग मी म्हणाले की म्हणजे आता ती त्या साईडचीच ना. वाडकर म्हटल्यावर तुम्हाला कळालंच असेल. तर तिने आणलेली तेव्हा मला ही धिरडी आवडायला लागली आणि मग मी एकदा रेसिपी ही म्हटली करूया आपण ट्राय. तर मी पाहिली आधी ती. माझ्याकडे पुस्तक आहे मोठं, परत त्याच्यात वाचून बघितली धिरडी.
तर मी ती ट्राय केली आणि मग नंतर आम्ही तो परब किचन मध्ये 1 वर्ष झालं की 2 गो? झालं आत्ताच हां, दाखवलं वर्ष पण वर्ष नाही झालं असेल मला तुम्ही वाटतं बघू शकता हां, हा तुमका होई तर ती तेव्हा आम्ही ती recipe- धिरडी केलेली. सीमाने हार्ट्स पाठवले थँक्यू सीमा. धन्यवाद, धन्यवाद तुम्ही तुमचं. तुम्हाला आवाज ऐकायला येतोय काय पण सांगा. खूप हं. जास्त फास्ट रेसिपी होत असेल तर सांगा, आम्ही स्लो सांगू. आणि जसं सांगितलं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आम्ही तुम्हाला देऊ. एक टाका त्याच्यावर आणि 3 मग झाले आहेत ना? हा कितली खाय गेली? ती बघ तकडे. कोणी ठेवली आणखीन कोण आपले कॅमेरे हा कारण मी तर तिथे ठेवलेले. हळद होती ते त्यांनी हां. उचलून ते ठेवलेली. पण ही धिरडी खरंच खूप छान होतात हे बघा अशी जाळीदार आणि मी तुमका आता पलटून दाखवते हे बघा किती सॉफ्ट आहे ही बघा अशी आणि हाताने तुमका रवतली नंतर- बराच हा. वेळ हां, अगदी काय तुमका हा. कडक नाही होतली ती. तुम्ही अशी सकाळी बनवा आणि संध्याकाळी जर घेऊन जात असाल ना तर प्रवासाला. हा किंवा तुम्हाला संध्याकाळच्या भुकेसाठी ऑफिससाठी 4 वाजता भूक लागते ना वडापाव वगैरे खाण्यापेक्षा हे खाऊ शकता तुम्ही ही धिरडी. ठीक आहे. ही जी आहेत ना ही लसूण आहे, लसूण. हा त्याच्यामुळे ते थोडस चॉपर मध्ये घालून तुम्ही चिरलात ना भाज्या, लसूण, मिरची ते एकदम बारीक होणार. मग ते तुम्ही घातलात ना तरी चालेल किंवा ठेचून घाला. कोण ठेचून सुद्धा खलबत्त्यात ठेचून घातलात ना तरी छान. पण मला अशी ही दाताखाली बारीक लसूण आलेली आवडते. आपली ही धिरडी बघा किती छान अशी सॉफ्ट मऊ जाळीदार अशी धिरडी आणि झटपट. मऊ हां, पण आहेत हो. आणि झाडी बघा आता तुम्हाला गमत असेल. मगाशी नाही दिसत होती. दिसत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. अशी जाळीदार आपली धिरडी तयार आहे गव्हाच्या पिठाची हा. पौष्टिक अशी म्हणजे हेल्दी तुमका जर पोरांका पौष्टिक काय खाऊ घालूचा तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. मुला खुश होतील ना. तुमका आमचा आवाज येता ना व्यवस्थित ऐकाच सांगा. आज आपल्या परब किचन मध्ये बनतात गव्हाच्या पिठाची धिरडी. झटपट होणारी धिरडी. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा. आता शाळा चालू होणार आणि मुलांना टिफिन मध्ये पटकन काय द्यायचं सकाळची शाळा असली तर ही पटकन अवघ्या 10 मिनिटात होतात. रात्री तुम्ही लसूण सोलून वगैरे ठेवायचं पटकन चॉपर मध्ये घालायची आणि गर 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 फिरवायची. काही लागत नाही आपल्या घरच्या साहित्यात पटापट होतं ती. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. कुठून कुठून बघतात ते सुद्धा सांगा. तेलाचे फक्त 2-3 थेंबच मी असे गळून घेते. बघू शकता तेलाचा वापर एकदम कमी होतो. जेवढं आपण चपातीला तेल लावतो ना तेवढंच तेल लागतंय आणि ते असं पसरवून घ्यायचं. अजून आपलं बेसनचं पोळं रवलं नाहीतर तुम्ही म्हणता धिरडी झाली म्हणून जातात. अजून तुमका बेसनचं पोळं दाखवतो. मंद आचेवर आपली धिरडी चांगली शेकून घ्यायची. तर आम्ही तरी बेसनच्या पोळ्यामध्ये कांदा घालतो. तुम्ही घालतात की नाही किंवा तुमची काय वेगळी पद्धत असेल तर नक्की सांगा. अजून आपलं एक धिरडी रवली हा ती अजून करूची हा. तिला परतूया का थांबा. आज आपण बनवतोय हे गव्हाच्या पिठाची धिरडी. नाश्त्याचे 2 प्रकार झटपट होणारी धिरडी
आणि जाळीदार अशी धिरडी आणि बेसनचो पोळो, ज्याची तयारी आपण अगोदरच करून ठेवलेली आहे. तशी काय बेसनचो पोळो सगळ्यांका येत असत, पण तुमची पद्धत वाईज वेगळी असत तर नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुमच्याकडे काही टिप्स असतील बेसनच्या पोळ्यासाठी तर ते सांगा. आता हे बघा, अजून एक होणार ना. मंद आचेवरच शेकून घ्यायचे आहेत आपल्याला. मीडियम केला तरी चालेल, पण ते व्यवस्थित शेकून घ्या दोन्ही बाजूने. प्रदीप सुतारने लिहिलंय हाय, पण कोणतरी वाटतं लेडीजच बघते. कोण बघतंय काय नाव नाही कळत आहे. आयडी वर नाव प्रदीप सुतार आहे. तुमचं नाव काय ताई? कारण फोटो एका ताईंचा आहे. धन्यवाद. तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह रेसिपी परब किचन मध्ये. आज आपण परब किचन मध्ये करतोय मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार हे बघा, अशी गव्हाच्या पिठाची धिरडी. धिरडी. दोन्ही बाजूने अशी छान अशी गोल्डन रंगावर शेकून घ्यायची. तुम्ही तुमच्या धिरड्यांमध्ये आम्ही अगोदरच सांगितलंय आवश्यकतेनुसार भाज्या वगैरे घालू शकता. चॉपर मध्ये एकदम बारीक चॉप करून घाला. तुम्ही आधी केलेली नाही खाल्लेली आहात की ते पण तुम्ही लाईव्ह मध्ये कमेंट करून सांगू शकता. ओके, त्यांनी नाव लिहिलं. प्रदीप सुतारच्या आयडी वरून पूजा सुतार बघताय. गुड आफ्टरनून पूजा. तुमका आमची ही धिरडीची रेसिपी आवडली की नाही ती खाली कमेंट करून सांगा, नाहीतर डबल टॅप करून लाईक करा. आता आपली शेवटची धिरडी आपण तव्यावर घालूनच घेऊया. नंतर मग बेसनचं पोळं हे घ्या. नंतर मग बेसनचं पोळो. तशी ह्या प्रमाणात आपली 6-7 धिरडी झाली ना हो. म्हणजे 2-3 माणसांचा नाश्ता नक्कीच झाला तयार. 2 खाली तरी पोट भरणार. हा, जास्त मोठी नाहीच करायची. 2 खाली तरी पोट भरणार. सुभद्रा भोसलेने हाय केलेला आहे. हाय शुभद्रा. धन्यवाद. आजची आपली ही झटपट होणारे गव्हाच्या पिठाची धिरडी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि हे झटपट होणारं नाश्त्याचा प्रकार तुमका कसं वाटलं, तुम्ही कधी हो ट्राय केलेलात की नाही ते सांगा. आवाज व्यवस्थित येता का नाही ते सुद्धा सांगा. कुठून बघताय ते सुद्धा सांगा. कुठल्या गावातून शहरातून कुठून बघताय ते सांगा. अशी पसरवून घ्यायची व्यवस्थित. आता आपलं इली बारी बेसनच्या पिठाची, तिकडे ते आपल्या धिरडं होत आहे. जसं तुमका सांगितलं आज आपण 2 रेसिपी दाखवतो ना. पूजाने लिहिलं खूप मस्त. थँक्यू पूजा ताई. मिरची घालूया की मसालो? मिरचीतली बनवता की मसाल्यातली? 2 प्रकार असतात. तुमका काहीतरी वाटतं ती बनवा. चला तुम्ही सांगा खाली. आता बनवतोय कुठली हवी, मसाल्यातली हवी की मिरची मधली? हो, बेसनच्या पोळ्यामध्ये बेसन इला की आपल्या गोव लागतात. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ गुलाबी खायचा मीठ आता तुम्ही सांगा. सगळा तुम्ही सांगा, आम्ही फक्त करतो. पूजाने लिहिलं मिरची टाका. कांदा कमी जास्त करू शकता. आम्ही 1 टाकला अख्खा, म्हणून तुम्ही काय अख्खा टाकायची गरज नाही. फक्त बारीक टाकून घ्या. मीठ टाकलंय ना? हो, मीठ टाकलं. आता पिंक बोललात ना. पिंक तू बोलला? पिंक मीठ? मी विचारलेले त्यांना पीठ काही वापरत असता सांगा. खडे आहेत मिरची? वर इथे. मदनने लिहिला ग्रेट रेसिपी ऍड चिली. चला दोघांनी सांगितलं मिरची टाका. चला आता बेसनच्या पिठामध्ये तुम्ही मिरच्याच टाका. माका पण बेसनच्या पिठामध्ये मिरच्या घालतात आणि अंड्याच्या पोळ्यात पण मिरच्या घालून आवडतात. बारीक मिरची घालायची. तशी तुम्ही म्हणशात की बेसनचं पोळो काय दाखवतात, पण सगळ्यांकाच बेसनचं पोळो जमता असं नाही. हा, कधी कधी तर पीठ जाड रावला ना तर पोळो थैच्या थै चपाती सारखं जाड होता बघा. एकदम असं वाटतं पराठो बनवला नाही का काय. मग हे पोळो बनवची पण एक ट्रिक असता. हा, ती तुमच्यावर दाखवते. मी मिरची टाकलंय. ही बघा, ऐकलंय तुमचा. ही बघा लगेच टाकलंय चिरून. तोपर्यंत बघा नाही तर ते करपायचं नाही. मी बंद केलंय आज. आता ही बारीक आचवर आपण हा शेवटची धिरडी मस्त सुरेख रंग येईल. तुमच्या समोरची सुरेख रंग येईल. दुसरी बाजू शेकाची. सुजाता पाटीलने हाय म्हटलं. हाय सुजाता. धन्यवाद. तुमचं आपलं स्वागत आहे परब किचन लाईव्ह रेसिपी मध्ये.
एक एक जण आहे ना बेसनचा पोळा आता आपण चमच्याने करतो. परत असा पसरवून करतो. मी गावी होती ना, तेव्हा माझ्या बहिणीची जाव आहे. ती अशी भाकरीसारखी अशी हाताने पसरवत होती. म्हणजे हाताने थापत होती. पातळ. पातळ, तवाभर. अरे वा. मस्त तिच्या हाताला एक बेसनचा पोळा खावा ना तिच्या हातचा. कुरकुरीत आणि पातळ तवाभर आणि पलटायची पण. पोळा जर तुम्ही करत असाल आणि तो पलटला तर आला व्यवस्थित, तर तो म्हणायचा पोळा. नाहीतर मधून तुटता. हां. नाही मंद आचेवर चांगली दुसरी बाजू पण शेकून घेऊया. मीडियम सविताने आचेवर. लिहिलं आय एम गोइंग टू मेक. नक्की बनवा टोमॅटो आणि बेसन. हं. तिला टोमॅटो आणि बेसन घालून बेसनचा पोळा आवडतो. तसाही चालतो ना. हं. तुमच्या आवडीनुसार मी तुम्हाला तेच सांगणार तुम्ही कसं बेसनचं पोळं बनवता ते तुम्ही खाली कमेंट करून सांगा. अंड्याचं पोळं पण असतं. अंड्याचं पोळं बोलतात पण त्याचं पण काय काय जण बेसन घालून वाईच बेसन घालतात. केलं वाईच आपण टोमॅटो. लाईव्ह रेसिपीच हां. केलं ना ती. हो हो. 2 अंड्याचे पोळे दाखवले. हं. 2 अंड्यापासून 3 अंड्याचे पोळे. असं कसा करूया? अंडी कमी असतील तर. हां. आता आपण हे बेसनचं साधं सोपं दाखवतोय बघा. आता इथे तुमच्या समोर आता हे पिठाची कन्सिस्टन्सी दाखवा. हे बघा. हे बघा. एकदम पातळ नाही आणि एकदम पण जाड नाही. हे बघा. मगाची जरा जाड होती, जसे आपले आंबोळीचं पीठ असतात तसं आणि ह्यो ही तर जरा आपले गव्हाच्या पिठाचे दिरडे तयार आहे ना येवा खाव. हं. मदन बागवानी लिहिलं आम्ही मालवणी. हो आम्ही सगळं आम्ही पण मालवणी. आम्ही मालवणी. शुभ्राने असं रेसिपीमध्ये एकदा दोनदा लिहा. आम्हाला जरा हुरूप येतो. हां. आम्ही मालवणी. आठवण येतं की ते आज आम्ही हां. मराठी जास्त बोलतो. मालवणी भाषा थोडी मागे म्हणजे तोंडात येत नाहीये. हां. तुम्ही मालवणी मालवणी शब्द वापरा मग आमच्या पण तोंडातून येत म्हणजे बरं वाटतं आपल्याबरोबर कोण कोण बोलतात ते बघू. हं. आम्ही मालवणी हा आपण हां. व्हिडिओ केलेला आहे. तो सुद्धा जाऊन बघू शकता. आता हे बघा आता ह्यो आपलो बेसनचो पोळो. माका काही येत नाही. मी असं चमच्यानेच पसरवतोय. आपण बाबा हातीविनी धीर नाही आपल्यात. ते माहितीये चपाती भाकरी पण पीठ पातळ करतात आणि तव्यावर भाकऱ्या भाजतात तशा माहितीये हां. तवाभर त्या आपल्याला पण जमत नाही. हं. पण पालघर साईडला ते खूप करतात बघा. हो. त्या साईडच्या बायका ना तशाच भाकऱ्या पातळ एकदम असतात ना. आता ह्याला पण आपण मीडियम आच करायची. कारण जास्त खालची बाजूच व्यवस्थित शेकली पाहिजे. कारण जास्त दुसरी घाई बाजू करायची नाही हां. हां, दुसरी बाजू अशी शेकली जात नाही. जी तुमची पहिली बाजू असते ना, ती छान सुबक छान दिसते. गोल गरगरीत आपली धिरडी बघा. हलवल्यावर कळतं किती मऊ लुसलुशीत झाली आहेत. गरम आहे, हात भाजतोय. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा. धिरड्यांना तर डबल टॅप झालंच पाहिजे स्क्रीनवर. डबल टॅप करून लाईक होतं आपल्या रेसिपीसाठी. कोण नवीन असेल तर त्यांच्यासाठी मी सांगितलं, नाहीतर तुमका माहितीच असतं काय होतं आता. मदन बागवान लिहिलं मी शिरगावचा आहे. शिरगाव कुठे? देवगड साईडचा शिरगाव? तसे शिरगाव बहुतेक गावी आहेत. आहेत ना आहे काय काय आहे. जसं पाडलोस पण ना बहुतेक गावाला आहे. कणकवली साईडला पण आहे. सावंतवाडी साईडला पण आहे, पाडलोस आहे. गाव. पाणलोस आहे. हां. परत आणखीन कुठला तुझ्या इथे? तेच बोलली सावंतवाडीच्या इथे पण आहे. अ, देवगड साईडचं शिरगाव. नाही ना? असं म्हणजे बघायचं मला असं वाटलं हे वास येतोय. देवगड साईडचं आहे. त्यांनी पण लिहिलं देवगड. देवगड साईडचं शिरगाव. आम्ही त्याच सुजातांनी बहिणीच्या जावेचा सांगितलंय. ती बेसनचं पोळं असं हातानं असं करता. गरम तव्यावर. आणि त्याच्यानंतर तो तेवढं तवोभर पोळं. भाकरी सोबत मस्त. भाजी नसेल तर तुम्ही आपली भाकरी असता ना, होचो हा. बघा असं परतरून बघायचो. ही माका सवय पहिल्यापासून आहे. ही सवय माका आईने त्याचा लावलेली. सुगंध येता बेसन हां. जसं भाजला जातं ना. फ्राईंग पॅन कोणता आहे असं सुजाता लिहिते. हा फ्राईंग पॅन ना प्रेस्टिजचा आहे. तो आम्ही घेतलेला. तुमका हवी तर आम्ही लिंक देतो. तुम्ही घेऊ शकता. प्रेस्टिजचा फ्राईंग पॅन आहे आणि मोदीजींनी सांगितलेलं आम्ही फॉलो करतोय. तेल कमी. 2-3 थेंबच हां. असे पाठच्या साईडला. जर तुमचा नॉनस्टिक आहे ना, तर तुम्हाला काही गरज नाही. हा बघा हलतोय, चिपकला नाहीये.
चिपकला की तेलाची गरज लागते. काढण्यासाठी. मग तो काढता काढता कधी कधी तो कुस्ती खेळावी लागते. त्याचा कवर भुतूर चिटकता आणि हा. असा येता मग तो उघडू हा. पडतात. मी तर कितींदा बेसनच्या तस- पोळ्याबरोबर कुस्ती खेळलं माहितीये. साप सुकाक देव खोया ही पण टीप लक्षात ठेवा. तुम्ही घातला की तो झाकण ठेवून वरची बाजू साप सुकूक देव खोई, मग दुसरी जर ओली राहिली तर ती हमखास चिकाटतली. तुम्ही कसं करतात बेसनचं पोळं तो खाली कमेंट करा. आम्ही तुमचे एका कमेंट नक्की ताईंनी वाचतो. सांगितलं टोमॅटो घालून हा, केलेलं. टोमॅटो घालून. हा, तसंच बाकीच्यांनी सांगू शकता. तर सफेद डिश काय आहे आपली? इथे खालीच असणार. त्याच्यात हे सामान घेतलं ना मी, ही धुवायचं नाही, बघत ही. होते. बघा आपले आज अशा 2 नाश्त्याच्या हे पण घालूनच घ्या. एक तर आपल्या गव्हाच्या सेम दिसतात बघा, बेसनचं पोळं पोळं पण सेम. आणि धिरडा. तुम्ही फरक सांगा कसलं कुठला धिरडा आणि कुठलं बेसनचं पोळं. ओळखूचो असत तर पाठची बाजू बघूची लागतली, मिरचे मोठे मोठे नाहीतर ह्याच्यात तुम्ही मसाला घातला असताच ना तर थोडं बेसनच्या पोळ्याचा रंग वेगळं इलो असतो. आणि बेसनचं पोळं शिजलो की एक सुगंध येतात. मगाचपासून मी तुमका हा, तेच सांगते. सुगंध येतात त्याच्यावरनं समजायचं की बेसनचं पोळं शिजलो. झटपट आपल्या रेसिपी 2 झालेल्या आहेत, आपल्या जोडीच्या रेसिपी. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप नक्की करा. तुम्ही कोणत्या पद्धतीची धिरडी केलेली आहेत की नाही ते सुद्धा सांगा आणि बेसनचा पोळा तुम्ही कोणत्या पद्धतीने करता. आता मी तुम्हाला सांगितले, माझ्या बहिणीची जाव आहे ती तवाभर करते, आम्ही असाच करतो. हा बघा, पण हा कुरकुरीत झालाय, कडेने तुम्हाला कळेल. आता गरम आहे, हा बघा थोड्या वेळ काट्याने खरखर खरखर आवाज येईल. आणि इकडे आपली धिरडी आपली वाट बघतात. हे बघा अशी मऊ लुसलुशीत जाळीदार अशी धिरडी आणि हो असो बेसनचं पोळो. आज आज तर आपण जेव आणि नाश्त्यात मज्जाच येतली. हा, खाली ना कांदो रवला म्हणून तो हा, चमचोभर, वायच. हा, पोळ्याचं चमचोभर मी पाणी घातलंय. हो, झालं आपलं पातळा. पण ठीक आहे. हा नाही सांगते होतल होतो. जावेची तुमका जाम आठवण येईल. बहिणीच्या जावेची. पण मी हाताने नाही, मी चमच्यान घातलंय. तिचं नाव काय? हा, प्रणाली. नाही प्रणाली. हा, पूजा प्रणाली. तिच्या मुलीचं नाव आहे. मुलीचं नाव आहे प्रणाली. माझं गाव घो बेसनचो पोळो टोमॅटो घालता. माझो घो. हा, तसं छान लागतं. गौरवीने लिहिलं. हो, जेंट्स लोकांच्या हा. हातांना चव असते, भारी चव असते. मी तर कधी कधी म्हणते आमच्यांना, तुम्ही पण काहीतरी करा ना. तसे आमच्यांची स्पेशालिटी म्हणाल ना तर भातात आहे. मसाले भात कोणतेही सांगा आणि एक प्रकारची ती डाळ करतात. जातात गोडी डाळ करायला, होती तिखटी डाळ पण भारी लागते. पण कंटाळा करतात. आंबोळ्या सुद्धा छान केलेल्या लग्नाच्या आधी. मला तर काय करून घातल्या नाहीत, पण त्यांची आई सांगत होती आंबोळ्या छान करतात. जाऊ दे, एक दिवस तुम्हाला पण देते लग्नाच्या 50व्या वाढदिवसाच्या दिवशी. दात रवतले. होय होय. आपण खोटे लावून घेऊया, त्याच्यात काय. त्याच्या कडा सोडून घेतल्या आणि हा जो रंग आलाय तो सोनेरी. मस्त आलाय, सुबक. ह्याच्यावरनं ओळखू शकता हा बेसन आहे आणि तिथे धिरडी आहे. हे धिरडी. आजची आपली 2 झटपट होणाऱ्या लाईव्ह रेसिपी. तुम्ही डोळे झाकून या रेसिपी ट्राय करू शकता. हा, डोळे झाकून एवढं आम्ही आमच्या रेसिपीवर गॅरंटेड तुमका सांगतो. पण तुम्ही जर बेसनचं पोळं वेगळ्या पद्धतीने किंवा धिरडा वेगळ्या पद्धतीने करत असाल तर खाली कमेंट करून सांगा. हा, ह्याच्या आधी तुमची केलेली काय- की नाही ती हा. सुद्धा सांगा. मस्त आपली मऊ लुसलुशीत गोल गरगरीत, एकदम गोल हे बघा, आता गरगरीत. ही दाखवा अशी दुमडून. हा. बघा, चुरलंय उघडलंय, चुरलंय उघडलंय, तुटली नाही. म्हणून सांगते प्रवासात ना टिफिन मध्ये खोचून खोचून भरा. बेसनचं पोळं झालं का बघा. बारीक आहे गॅस. बोलता बोलता करापाचो नाही. रेसिपी आवडली तर स्क्रीनवर डबल टॅप करा आणि धिरड्यांसाठी तर एक लाईक होऊनच जाऊ दे. आणि दुसऱ्यांबरोबर शेअर पण करा.
परब किचन सगळ्यांना सांगा. परब किचन मालवणी, आम्ही मालवणी. आपली रेसिपी आता झालेली आहे. आणखीन काय तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता अजूनही. मी ना नंतर असा या बोल. लहान असं ह्या जा करकरीत आहे ना कडेचा, तर असा तोडून खायचे. मधलो खावा तुम्ही. हे बघा. आवाज येता की नाही सांगा. कुरकुरीत झालं की आवाज येता असं बघा कडेने. अशा प्रकारे आपली आजच्या 2 रेसिपी मस्त झालेल्या आहेत. बेसनचं पोळं घरोघरी केलंच जातं. असा कुठला घर नाही की बेसनचं पोळं नाही. भाजी कमी या. भजी नाही केली तर बेसनचं पोळं घाल. 4 भजीच्या जागी 1 बेसनचं पोळं होता. होय ना गं? हम्म. तेवढाच बॅटर लागतो. हो हो, तेवढंच. आता मी गॅस बंद करते आणि आपलं ह्यो पोळो झालेलो हा. पण ह्यो कुरकुरीत खावचो तर हे काय करूया तव्यावरच ठेवूया. गॅस बंद केलेली आहे. कडेने कुरकुरीत झालेलो हा. तुमका गमत असत तर सांगा. ह्यो बघा. कडेने किती कुरकुरीत झालेलो हा. पातळ. उचलून नवीन बेसनचे पोळे कोणी कोणी असे खाल्लेले आहेत. कशाबरोबरही नाही. ना चपाती ना कशाबरोबर. नुसतंच उचलून असो. भजी सारखं. चला, आता तुम्ही आमका सांगा की तुम्ही हे बेसनचं धिरडं म्हणतात. आपलं गव्हाच्या पिठाचं धिरडं आणि बेसनचं पोळो कधी ट्राय करणार आहात ते खाली कमेंट करून सांगा. आणि जर ट्राय केलेलं असाल तरी सांगा की आम्ही हो ट्राय केलेलो आहे आणि असं असं लागलो. नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतो. आणि जर ही रेसिपी तुमका ॲज युजुअल आवडली असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा. कडेचवा. किती कुरकुरीत आहे बघा. ह्या जर कुरकुरीत आहे ना तर असा हळूच घ्यायचा दुसऱ्याच्या पोळ्यातला आणि चोरून खायचा. मी खाते. कुरकुरीत. चला, आता आपण ही रेसिपी इथंच क्लोज करूया. तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुम्ही नेहमी परब किचनवरचे नवनवीन रेसिपी लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि हे पदार्थ नक्की ट्राय करा. आता शाळा चालू होतली त्यामुळे धिरडी तर तुम्ही नक्की ट्राय करा. ट्राय केल्यावर खाली कमेंट करून सांगा. ह्यो व्हिडिओ सेव्ह होतलो तेव्हा तुम्ही जाऊन ह्यो साहित्य सकट बघू शकता. चला, धन्यवाद.